शेवटच्या 40 दिवसांमध्ये मी माझा स्कोर नेमका कितीने वाढवू शकतो आणि त्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे. मला वाटतं नीट 2021 देणाऱ्या प्रत्येक स्टुडंटच्या मनामध्ये आत्ता हा प्रश्न आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाच विषय डिस्कस करणार आहोत. स्टुडंट, जर आत्ता तुम्ही तुमच्या मॉक टेस्टमध्ये 350 पासून 500 मार्क्स जर स्कोर करत असाल तर मी तुम्हाला खात्रीनं सांगू शकतो प्रॉपर प्लॅनिंग करून पुढच्या 40 दिवसांमध्ये तुम्ही तुमचा स्कोर 150 ते 170 मार्कांनी इन्क्रीज करू शकता. अगदी बरोबर ऐकताय तुम्ही. यू कॅन इन्क्रीज युअर स्कोर बाय 150 टू 170 मार्क्स इन लास्ट 40 डेज. आता यासाठी नेमकं काय करायला पाहिजे, शेवटच्या 40 दिवसांमध्ये नेमकं काय अभ्यास केला पाहिजे जेणेकरून आपण हे अचीव करू शकू. तत्पूर्वी ज्या स्टुडंटचा स्कोर ऑलरेडी 500 प्लस आहे, ओके, ते ऑलरेडी 500 टू 600 या रेंजमध्ये स्कोर करतायत, त्या स्टुडंटने एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही ऑलरेडी 500 मार्क्सवर जर असाल तर शेवटच्या 40 दिवसांमध्ये तुम्ही प्लॅन केला पाहिजे की तुमचा स्कोर हा 80 पासून 120 मार्क्सनं इन्क्रीज होईल. मी यावर्षी एक्सपेक्ट नाही करत की मागच्या वर्षी जितका सोपा पेपर आला होता तितका सोपा येईल. तितका सोपा यायला पण नको, तो खूपच म्हणजे इतके सगळे कट ऑफ्स हाय होऊन गेले होते. तसं होणार नाही, त्यापेक्षा थोडासा बेटर पेपर यावर्षी येईल या हिशोबाने मी बोलतोय. आणि तुम्ही इतका स्कोर जर तुम्ही ऑलरेडी 500 प्लस असाल तर शेवटच्या 40 दिवसांमध्ये इन्क्रीज करू शकता, इम्प्रूव्ह करू शकता. बरं, मग यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, काय केलं म्हणजे माझा स्कोर इतक्या मार्कांना इम्प्रूव्ह होईल. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, बेटा आता सगळे तुम्ही मॉक टेस्ट देत असणार आहात, बरोबर आहे. सगळ्या स्टुडंटनं या मॉक टेस्टचं व्यवस्थित ॲनालिसिस करायचं आहे. फक्त तुम्ही किती पेपर सोडवताय, 10 मॉक टेस्ट दिल्या, 15 मॉक टेस्ट दिल्या, 20 मॉक टेस्ट दिल्या, हे महत्त्वाचं नाही. तर त्या मॉक टेस्ट नंतर, प्रत्येक मॉक टेस्ट नंतर आपला परफॉर्मन्स बेटर होतोय का, आणि तो कसा बेटर होईल, तुम्ही त्या मॉक टेस्टमध्ये झालेल्या चुकांचं ॲनालिसिस करताय का, बरोबर आहे. त्या मॉक टेस्टमध्ये ज्या चुका होत आहेत, आता तुम्ही मॉक टेस्ट कुठल्या ठरवतायत हे पण मॅटर करतं बरं का. एक लक्षात घ्या, ज्या स्टुडंटनं मागच्या 10 वर्षांचे नीटचे पेपर्स ऑलरेडी सॉल्व केलेत, बेस्ट. मागच्या 10 वर्षात साधारणतः 12 ते 13 नीटचे पेपर झालेले आहेत. 2016ला 2दा परीक्षा झाली होती, 19ला 2दा झाली होती, वगैरे वगैरे. सो टोटल हे जे 12-13 पेपर्स तुमच्या समोर आहेत हे सगळे तुम्ही व्यवस्थित सोडवले आहेत का. ज्या स्टुडंटने सोडवले नाहीत त्यांच्यासाठी सांगतो, जर 10 वर्षांचे पेपर न सोडवता तुम्ही नीट 2021ला अपियर होत असाल तर ही अतिशय अतिशय चुकीची गोष्ट आहे. डोंट एक्सपेक्ट की तुम्ही चांगले मार्क्स स्कोर कराल. पहिलं काम करा, बाकी सगळं बंद करा आणि ते 10 वर्षांचे पेपर सोडवायला घ्या. पेपर सोडवत असताना त्याच्यामध्ये होणाऱ्या चुका त्या ॲनालाइज करा, त्या टॉपिकवरती जा. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो शेवटच्या 10 वर्षांमध्ये जे प्रश्न आले होते, ज्या प्रकारचे प्रश्न आले होते, ज्या टॉपिकवरती प्रश्न आले होते, ज्या कॉन्सेप्टवरती प्रश्न आले होते, 70% तसेच्या तसे प्रश्न आपल्याला 2021च्या परीक्षेमध्ये, अगदी 80% म्हणायला हरकत नाही, बघायला मिळणार आहेत. सो पहिलं काम म्हणजे त्या 10 मॉक टेस्ट आहेत. आता बऱ्याच स्टुडंटनं ऑलरेडी त्या 10 मॉक टेस्ट, मागच्या 10 वर्षांच्या मॉक टेस्ट सोडवलेल्या आहेत. त्यांनी ते पास्ट इयर क्वेश्चन्स व्यवस्थित केलेले आहेत. त्यांच्यासाठी तुम्ही ज्या कुठल्या मॉक टेस्ट देत असाल त्या प्रत्येक मॉक टेस्ट नंतर ॲनालिसिस करायचं की बाबा रे, मी बायोसाठी किती वेळ लावला, फिजिक्ससाठी मला किती वेळ मिळाला, केमिस्ट्रीसाठी किती वेळ मिळाला, मी एखाद्या क्वेश्चनला स्टक झालोय का. यावर्षीचा पॅटर्न नीट समजून घ्या. यावर्षी 200 क्वेश्चन्स आहेत पेपरमध्ये. जे 180 प्रश्न असायचे ते आता 200 झालेत, बरोबर आहे. ऑर आलेत तुम्हाला. बायोमध्ये 100 प्रश्न आहेत, 80 कंपल्सरी आहेत आणि शेवटच्या 20 प्रश्नांमध्ये 10 सॉल्व्ह करायचे. झालंय का, यामुळं 3च तास वेळ आहे. 180 प्रश्न वाचायचे होते, आता 200 प्रश्न वाचायचे आहेत, बरोबर आहे. सो असं व्हायला नको की आपण एखाद्या अवघड प्रश्नांवरती स्टक झालो, उगाचच तिथे वेळ देतोय आणि त्याने काय होणार आहे, माझा एखादा सोपा प्रश्न वाचायचाच राहिला, बरोबर आहे. ही खूप कॉस्टली मिस्टेक आहे. असं अजिबात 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 करायचं नाही आहे. आणि या संदर्भातल्या स्ट्रॅटजीज आपल्या इम्प्रूव्ह झाल्या पाहिजेत प्रत्येक मॉक टेस्ट नंतर, टाईम मॅनेजमेंटच्या सुद्धा, आणि त्याचप्रमाणे आपल्या चुका कमी करणं. नीटची परीक्षा ही कमीत कमी चुका करण्याची परीक्षा आहे. जो सगळ्यात कमी चुका करतो तो नीटमध्ये सगळ्यात जास्त मार्क स्कोर करतो. ज्याला फिजिक्स सगळ्यात जास्त येतं किंवा बायो सगळ्यात जास्त येतं किंवा केमिस्ट्री येतं तो सगळ्यात जास्त स्कोर करत नाही, ओके. तर सगळ्यात जास्त स्कोर कोण करतं नीटला, जो सगळ्यात कमी चुका करतो त्या पेपरमध्ये. मग त्या सिली मिस्टेक्स असू द्यात किंवा लॅक ऑफ इन्फॉर्मेशन, लॅक ऑफ स्टडी, तो कॉन्सेप्टच येत नाही म्हणून असू द्यात,
चुका आपल्याला कमी करायच्या आहेत आणि त्यासाठी या मॉक टेस्ट किती संख्येनं देता यापेक्षा त्या किती डेप्थ न देता त्याचं ॲनालिसिस किती चांगलं करता हे अतिशय अतिशय तुमच्या सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे. बेटा आता अजून एक शेवटचा मुद्दा मला सांगायचा आणि इथे थांबायचं आहे. शेवटच्या 10 दिवसांमध्ये आपल्याला कुठलाही नवीन अभ्यास करायचा नाही आहे. आत्ता ठीक आहे, आता परीक्षेपासून आपण 30-40 दिवसांवरती आहोत. एखादा वीक एरिया तुम्हाला वाटत असेल आणि त्याच्यावरती तुम्ही 7-8 तास बसून तो पूर्ण मला वीक वाटतोय असा चॅप्टर फिजिक्सचा असेल, केमिस्ट्रीचा, बायोचा असेल तो केला हरकत नाही. पण शेवटच्या 10 दिवसांमध्ये असा कुठलाही प्रकार करायचा नाही. शेवटचे 10 दिवस हे फक्त आणि फक्त रिव्हिजनसाठी असतात बेटा. फक्त रिव्हिजन झाली पाहिजे. मागच्या 2 वर्षांमध्ये तुम्ही इतक्या सगळ्या टेस्ट दिलेल्या आहेत, त्या प्रत्येक टेस्टमध्ये आपलं काय काय चुका झाल्या होत्या, ओके, त्या आता होणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. त्या सगळ्या एकदा डोळ्याखालनं घालायच्या आहेत आणि मला खात्री आहे तुमच्याकडे छोट्याशा नोट्स, शॉर्टमध्ये लिहिलेल्या नोट्स असतील जे शेवटच्या 10 दिवसांमध्ये तुम्ही रिवाईज करण्यासाठी वापरणार असाल. या इतक्या गोष्टी जो मी जर नीट केल्या, ओके, खूप काहीतरी वेगळं करायला न जाता, काही विद्यार्थी मला असे विचारतात की सर NTA अभ्यासवरती ज्या टेस्ट आहेत त्या दिल्याचा फायदा होतो का? नक्की होतो. NTA अभ्यासच्या टेस्ट तुम्ही जरूर अटेम्प्ट करा, पण आधी मागच्या 10 वर्षांचे नीटचे पेपर करून झाले असतील तर ते करा. ओके, NTA अभ्यासच्या टेस्टबद्दल एकच सांगतो की मागच्या 2 ते 3 वर्षांमध्ये जो नीटचा पेपर आलेला आहे त्यापेक्षा NTA अभ्यासवरच्या टेस्ट या थोड्याशा डिफिकल्ट आहेत. ओके, सो तिथल्या स्कोरवरनं तुम्ही डिमोटिवेट अजिबात होऊ नका. मात्र ते क्वेश्चन चांगले आहेत, तुमच्या फायनल एक्झाममधल्या परफॉर्मन्सला त्याचा नक्की फायदा होईल. मात्र आधी पास्ट इयर क्वेश्चन्स आणि नंतर मग त्या NTA अभ्यासच्या टेस्ट हा पॅटर्न तुम्ही फॉलो केला पाहिजे. ऑल द बेस्ट फॉर युअर एक्झामिनेशन. अजून कशावरती तुम्हाला नीटपूर्वी व्हिडिओ पाहिजे असेल मला जरूर कॉमेंटमध्ये सांगा. थँक्यू व्हेरी मच.